मालवणी तडका. उन्हाळा सुरू झाला की कोकणातल्या घराघरांमध्ये बनवलं जातं ते म्हणजे कैरीचं पन्ह. ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पन्ह्यासाठी लागणारं साहित्य असं आहे. मी इथे 2 कैऱ्या घेतल्यात आणि अर्धी वाटी गूळ घेतलाय, वेलची पूड आहे आणि हे काळं मीठ घेतलंय थोडंसंच चवीपुरतं आणि पाणी घेतलंय. सर्वप्रथम मी हा कुकर घेतलाय आणि कुकरमध्ये मी थोडंसंच पाणी अगोदर मिक्स करणार आहे आणि ह्या 2 कैऱ्या टाकून मी त्या शिजवून घेणार आहे. अगदी 2 शिट्यामध्ये कैऱ्या छान शिजल्या जातील. आता ह्या मी कैरी कुकरमधून काढून त्याच्या साली आणि बाट वेगळा काढलाय आणि त्याचा गर मी वेगळा काढून घेतलाय. आता त्याच्यामध्ये मी हा गूळ मिक्स करणार आहे. वेलची जायफळ पावडर टाकणार आहे आणि काळं मीठ टाकणार आहे आणि हे मी मिश्रण हातानेच खूप चांगलं असं स्मॅश करून घेणार आहे. शक्यतो मिक्सरमधून न काढता हे हाताने स्मॅश करून घ्यायचंय, कारण की मग त्याचा कलर असा पिवळसर आणि छान राहतो. नाहीतर मिक्सरमध्ये काढल्यावरती ते सफेद दिसायला. आता हे मी हाताने खूप छान असं एकजीव करून घेतलंय. तरी पण मी आता हे गाळणीमधून पण एकदा गाळून घेणार आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये काय गुठळ्या असतील तर निघून जातील. आता हा मी छान गाळणीने गाळून घेतले. हा चौथा आपण टाकून देणार आहे आणि हा पल्प आपला रेडी आहे. तुम्ही एका छोट्या बाउलमध्ये काढून घेते. आता हे आपलं कैरीचं पन्ह रेडी आहे. हे तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून पन्ह बनवू शकता. आता मी ग्लासामध्ये तुम्हाला बनवून दाखवणार आहे. मी बर्फ टाकते ग्लासामध्ये आणि मी 2 टेबलस्पून पन्ह ॲड करणार आहे. आणि थंड पाणी मिक्स करणार आहे. त्याला छान कलर आलाय असा पिवळसर. आपलं पन्ह रेडी आहे. ते मी ग्लासामध्ये सर्व केलंय आणि त्याच्यावरती मी पुदिन्याची पानं पण टाकलेत. त्याला असं छान पिवळसर कलर आलाय. आपलं पन्ह खूप छान झालंय. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.